शेअर मार्केटमध्ये दरमहा 4 ते 5% अवास्तव परताव्याचा आमिष दाखवून तब्बल 1358हून अधिक गुंतवणूकदारांची 184 कोटी 57 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी ठाणे आर्थिक गुन्हे शाखेनं तपासाची व्याप्ती वाढवली आहे। मुख्य आरोपी प्रीती सचिन राणेचा जामीन अर्ज फेटाळण्याची मागणी न्यायालयात करण्यात आली असून तिचा भाचा आणि फंड मॅनेजर सागर कारेवडेकर यालाही अटक करण्यात आली आहे। यात सागर कारेवडेकरशी कनेक्शन असणाऱ्या सावंतवाडीतील काही जण पोलिसांच्या रडारवर असल्याचंही समोर आलंय। तपासादरम्यान सागर कारेवडेकरची मालमत्ता जप्त करण्यात आली असून सावंतवाडीतील कार्यालयातून लॅपटॉप, संगणक तसेच सुमारे 50 लाख रुपयांची वाहनं जप्त करण्यात आली आहे। सावंतवाडीतील सर्वोदय नगर येथील बंगला सील करण्यात आलाय। माझगाव परिसरातील फ्लॅट आणि जमिनींची माहितीही समोर आली आहे। तपासात प्रीती राणे आणि फरार आरोपी सचिन राणे यांचा सावंतवाडीतील शिरोडा नाका येथील फ्लॅट असल्याचंही निष्पन्न झालंय। फॉरेन्सिक ऑडिटच्या प्राथमिक अहवालानुसार अटक आरोपी सागर कारेवडेकरच्या खात्यातून 2021 ते 2025 दरम्यान तब्बल 249 कोटी 53 लाख रुपयांचे संशयास्पद व्यवहार झाल्याचं उघड झालं। पोलिसांनी आतापर्यंत 87 बँक खाती, 24 डीमॅट खाती आणि 73 लाख रुपयांहून अधिकच्या विमा पॉलिसी गोठवल्या। दरम्यान या तपासाची व्याप्ती सावंतवाडीतील काही लोकांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे। गुंतवणूकदारांच्या तक्रारी आणि उपलब्ध माहितीनुसार सागर कारेवडेकर, प्रीती राणे, सचिन राणेशी कनेक्शन असणारे सावंतवाडीतीलही काही जण ठाणे पोलिसांच्या रडारवर आहेत। त्यामुळे तपास केवळ मुख्य आरोपींपुरता मर्यादित न राहता संबंधित कंपन्या, त्यांचे आर्थिक व्यवहार, निधी हस्तांतरण आणि त्यांच्याशी संबंधित व्यक्तींपर्यंत विस्तारण्याची शक्यता व्यक्त केली जाते। ठाणे पोलीस आयुक्तांकडे याबाबत तक्रार केली गेली असून मुख्य आरोपींच्या काही संबंधित व्यक्तींच्या बँक खात्यांमधून कोट्यवधी रुपयांचे व्यवहार झाल्याचे आरोप असतानाही त्यांच्या विरुद्ध अद्याप ठोस कारवाई का करण्यात आलेली नाही असाही सवाल उपस्थित केलाय। गुंतवणूकदारांनी या प्रकरणात कठोर कारवाईची मागणी केली आहे।